नमस्कार, पारवे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी फ्लावरची भाजी बनवणार आहे। तर फ्लावर मी असं चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडेसे कोळे त्याचे पानं पण घेतलेले आहेत। फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरं, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 1 चमचा काळा मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, 1 टोमॅटो घेतलेला आहे कापून, थोडंसं अद्रक लसूण घेतलेलं आहे, 1 कांदा कापून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर। गॅसवर कढाई ठेवून मी थोडंसं तेल टाकणार आहे। कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे। तेलामध्ये आता मी 1 चमचा मोहरी टाकणार आहे। मोहरी छान तडतडून घ्यायची। मोहरी तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरं, आता थोडंसं अद्रक लसूण पण छान लाल करून घ्यायचं। आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा पण छान गुलाबी रंगावर भाजायचा। भाजलेला आहे। आता यामध्ये मी हे टोमॅटो टाकणार आहे। थोडीशी हळद, आणि बारीक चिरलेली फ्लावर। कमी गॅसवर फ्लावर आपण 5 मिनिटं अगोदर वाफून घेऊ। फ्लावरला छान वाफ बसलेली आहे। तुमच्याकडे कमी तिखट खाणारे लहान मुलं असले तर तुम्ही त्यांना अशी पण देऊ शकता। खूप छान लागते, मस्त तेला मिठातली फ्लावर। आता यामध्ये मी हे लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला घेतलेला आहे, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आता हे यामध्ये टाकणार आहे। आता हे परत मस्त छान मिक्स करायचं। मसाला ते चांगला मिक्स झालेला आहे। आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाण्याचा असा शिंपडा देणार आहे। पाणी जास्त टाकणार नाही, मी फ्राय भाजी करणार आहे। परत 5 मिनिटं कमी गॅसवर वाफवून घेणार आहे। 5 मिनिटं झालेले आहेत। भाजीला मस्त छान तेल सुटलेलं आहे। भाजी झालेलीच आहे। छान एकदा मिक्स करून घ्यायचं पूर्ण। तर अशा प्रकारे मी फ्राय फ्लावर केलेली आहे। तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यासाठी, मिस्टरांच्या डब्यासाठी देऊ शकता। खूप छान, म्हणजे कमी मसाल्यामध्ये खूप छान फ्लावर होते ही। या पद्धतीने नक्की करून बघा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।